टोस्टर नसेल तरीही आता अजिबात टेन्शन नाही, कारण की आपण हे क्रंची क्रंची टोस्ट सँडविच बनवणार आहोत तव्यावरती। चला तर मग सुरुवात करूया आपल्या रेसिपीला। नमस्कार, मी मीनल तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते मीनल्स कुकिंग किचन मध्ये। आज आपण बघूया मसाला टोस्ट सँडविच कसं करायचं ते। आपण खाऊ गल्लीत खातो ना, अगदी तसंच्या तसं मसाला टोस्ट सँडविच कसं करायचं ते आज आपण बघणार आहोत। चला तर मग आपण वेळ न दवडता सुरुवात करूया आजच्या रेसिपीला। पण हो, त्याआधी आपण बघूया त्यासाठी लागणारं साहित्य। आपण घेतोय अर्धा टीस्पून जिरं, अर्धा टीस्पून राई, चवीनुसार मीठ, 5 बटाटे मी मध्यम आकाराची उकडून घेतली आहेत, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर, 2 हिरव्या मिरच्या मी बारीक कट करून घेतल्या आहेत, एक मध्यम आकाराचा कांदा मी उभा चिरला आहे, त्याचप्रमाणे पाव चमचा हळद, टोमॅटोची स्लाइस, शिमला मिरचीची स्लाइस, काकडीची स्लाइस आणि त्याचप्रमाणे कांद्याची स्लाइस। आपण इथे थोडा चाट मसाला घेतला आहे। इथे आपण ब्रेड स्लाइस घेतले आहेत आणि त्याचप्रमाणे मी बटर घेतला आहे। मी या इन्ग्रेडियंट्सची म्हणजे साहित्याची लिस्ट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे। आपल्याला लागेल सँडविच चटणी आणि हा व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केला आहे, तसंच मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही त्याची लिंक देत आहे, त्याचप्रमाणे तुम्हाला आय बटनवरती सुद्धा मिळेल। आपण पॅनमध्ये 2 चमचे तेल गरम करत ठेवलं आहे आणि आपलं तेल ऑलमोस्ट आता गरम झालं आहे आणि आपण आता त्यामध्ये घेतोय राई। राई आपली तडतडली आहे म्हणजे आपलं तेल खूपच छान गरम आहे आणि आपण आता घेऊया जिरं। आपलं जिरंही छान असं फुललेलं आहे। आता घेऊया कांदा, मिरचीचे तुकडे आणि हे आता छान असं आपण फ्राय करून घेऊया। आपल्याला कांदा जास्त फ्राय करायचा नाही, तो जस्ट ट्रान्सपरंट झाला पाहिजे। आपला कांदा छान ट्रान्सपरंट झालाय। आता आपण घेऊया हळद आणि एक 10 ते 15 सेकंद आपण हळदी यामध्ये छान अशी मिक्स करून घेऊया। उकडलेले बटाटे मी छान असे स्मॅश केले आहेत आणि आता हे स्मॅश केलेले बटाटे आपण ह्यामध्ये घ्यायचे आहेत। आता आपण हे स्मॅश केलेले बटाटे छान असे मिक्स करून घेऊया। बटाटे मिक्स केल्यानंतर आपण घेऊया चवीनुसार मीठ आणि आता आपण हेही छान असं मिक्स करून घेऊया। आता तुम्हाला हवं तर तुम्ही चाट मसाला ह्यामध्ये घेऊ शकता। मला थोडीशी चटपटी टेस्ट आवडते म्हणून मी ह्यामध्ये एक पाव चमचा चाट मसाला घेत आहे, पण तो टोटली ऑप्शनल आहे। जर तुम्हाला हवं तर तुम्ही घेऊ शकता, अदरवाइज तुम्ही तो अवॉइड केला तरीही चालेल। त्यानंतर मी घेते कोथिंबीर आणि आता हे आपण पुन्हा एकदा फायनली छान असं मिक्स करून घेतोय। आपला टोस्ट सँडविचचा मसाला एकदम तयार आहे आणि हा थोडा थंड होऊ द्यायचा आहे। आपला मसाला थंड झालाय आणि आता आपण सँडविच अरेंज करून घेतोय। त्यासाठी मी ब्रेडला बटर लावून घेते। बटर रूम टेम्परेचरवरती आहे म्हणजे ते छान असं स्मूथ लागतं। हे बघा ह्याप्रमाणे। आणि आता आपण लावून घेऊया आपली सँडविच चटणी। सँडविच चटणीचा व्हिडिओ ऑलरेडी अपलोड केला आहे, मी तुम्हाला आज सांगितलं आहे, तर तुम्ही सँडविच चटणीचा व्हिडिओही बघू शकता। आणि आता आपण मसाला लावून घेऊया, तोही छान असा स्प्रेड करायचा आहे। आपला मसाला छान स्प्रेड करून झाला। आता आपण स्लाइसेस घेऊया भाज्यांचे, जे आपण कट करून ठेवले होते। शिमला मिरची, आता घेऊया काकडी, टोमॅटो, मी थोडा चाट मसाला स्प्रिंकल करते, त्याने खूप छान अशी टेस्ट येते टोस्ट सँडविचला, नक्की ट्राय करा। कांदा। आता ह्या भाज्यांपैकी जर तुम्हाला एखादी भाजी घ्यायची नसेल, आवडत नसेल, तर तुम्ही ती नक्कीच अवॉइड करा। आता पुन्हा आपण ब्रेड घेतोय आणि ब्रेडला आपण बटर स्प्रेड करून घेऊया आणि त्याचप्रमाणे आपण त्याला लावूया सँडविच चटणी। आता आपण इथे चीज स्लाइस घेत आहोत, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही घेऊ शकता, अदरवाइज अवॉइड करा। आणि यावर आता पुन्हा घेतोय ब्रेड, जो चटणी आणि बटर लावून आपण रेडी केला होता आणि थोडंसं प्रेस करायचं आहे। आपलं टोस्ट सँडविच टोस्ट करण्यासाठी रेडी आहे आणि ह्यावरती आपण थोडं बटर लावून घेऊया। आपण पॅन गरम करत ठेवला आहे
आता हे टोस्ट सँडविच आपण गोल्डन ब्राऊन होईपर्यंत टोस्ट करायचं आहे। पॅन मध्ये मी बटर लावून घेतलं आहे आणि लो मीडियम फ्लेम वरती आपलं टोस्ट सँडविच आपल्याला टोस्ट करायचं आहे। ज्या बाजूला मी बटर लावलं होतं ती बाजू मी वरच्या बाजूला ठेवली आहे। 4 ते 5 मिनिटात आपलं टोस्ट सँडविच एका साइडने टोस्ट होईल। आपलं सँडविच टोस्ट होतच आहे तोपर्यंत आपण दुसरं सँडविच जसं पहिलं सँडविच आपण बनवून घेतलं त्याचप्रमाणे बनवून घेतोय। आधी बटर लावायचं आहे, मग अर्थातच आपली सँडविच चटणी, आपण रेडी केलेला मसाला तोही छान असा स्प्रेड करून घेऊया। मसाला अरेंज केलाय। आता आपले भाज्यांचे स्लाइसेस, आपलं हे टोस्ट सँडविच अरेंज करून रेडी झालंय। आता मी ह्याच्यावरतीही ब्रेड लावते आणि आपण ह्याच्यामध्ये चीज वापरलं नाहीये। आपण हेही टोस्ट करून घेऊया। जर तुम्ही मिनल्स कुकिंग किचनला सबस्क्राइब केलं नसेल तर सबस्क्राइब करा आणि त्याचप्रमाणे बाजूच्या बेल आयकॉनवरतीही क्लिक करा। 4 ते 5 मिनिटं झालेली आहेत। आपण आता हे पलटी करूया। वाव, खूपच छान। हे बघा काय खरपूस दिसतंय। हे छान असं क्रंची क्रंची झालंय आपलं टोस्ट सँडविच। आता दुसऱ्या बाजूनेही साधारण 4 ते 5 मिनिटं आपण हे टोस्ट करून घेऊया। 5 मिनिटं झालेली आहेत आणि मी हे काढून घेते। आता आपण दुसरंही टोस्ट सँडविच साधारण 4 ते 5 मिनिटं टोस्ट करण्यासाठी ठेवूया आणि मग पलटूया। आपली 5 मिनिटं झालेली आहेत। मी हेही आता पलटते। तुम्ही बघू शकता हे पण किती छान असं क्रंची क्रंची तयार आहे। 5 मिनिटं झालेली आहेत। आपलं हेही टोस्ट सँडविच तयार आहे। मी हेही आता काढून घेते। खाऊ गल्ली सारखंच टोस्ट सँडविच आपण तव्यावर सुद्धा किती छान बनवलं। आपलं क्रंची क्रंची असं टोस्ट सँडविच एकदम तयार आहे। तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा। आपण पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह। तोपर्यंत स्टे हेल्दी, स्टे ब्लेस।